नमस्कार, समीक्षाच किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत अगदी भट्टीसारखे भाजलेले खारे शेंगदाणे. सिनेमा असो, चौपाटी असो, कॉकटेल पार्टी असो की मग संध्याकाळचा टाइमपास नाश्ता असो, खारे शेंगदाणे प्रत्येक ठिकाणी हवे हवेसे वाटतात. तर मग चला बनवूया खूपच सोप्या पद्धतीने खारे शेंगदाणे. यासाठी आपल्याला फक्त 3 साहित्य लागणार आहेत. ते म्हणजे शेंगदाणे, मीठ आणि पाणी. आपल्या घरात असलेले कोणतेही शेंगदाणे आपण यासाठी वापरू शकतात. जर 1 वाटी शेंगदाणे असतील तर 2 वाटी पाणी आणि 1 चमचा मीठ वापरूया. या रेशोप्रमाणे आपण कितीही शेंगदाणे घेऊन घरच्या घरी खारे शेंगदाणे बनवू शकता. एका भांड्यात पाणी गरम करून घेऊया आणि पाणी गरम करत असताना गॅसची फ्लेम हायवर ठेवूया. पाण्याला उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम आपण लोवर ठेवूया. आता त्यात मीठ टाकूया. आता शेंगदाणे टाकूया. ह्याला आपण 5 ते 8 मिनिट शिजवून घेऊया. साधारण 8 मिनिटं झाले आहेत. शेंगदाणे व्यवस्थित शिजले आहेत. गॅस बंद करूया आणि साधारण 5 मिनिटं यावर झाकण ठेवून शेंगदाणे असेच ठेवूया. यामुळे मीठ शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित मुरेल. 5 मिनिटं झाले आहेत. आता शेंगदाण्यांना पाण्यातून बाहेर काढूया आणि एका गाळणीतून गाळून घेऊया. असे केल्याने शेंगदाण्यामधलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता ह्याने एका कॉटनच्या कपड्यावर पसरून घेऊया. ह्यामुळे शेंगदाण्यातलं राहिलेलं पाणी निघून जाईल. शेंगदाणे कोरडे होईपर्यंत आपण एका कढईमध्ये मीठ टाकून प्रीहीट करून घेऊया. 8 ते 10 मिनिट ह्याला मीडियम ते हाय फ्लेमवर प्रीहीट करूया. मध्ये मध्ये स्टर करूया. की ज्यामुळे सर्व बाजूने व्यवस्थित प्रीहीट होईल. 1 वाटी शेंगदाणे भाजण्यासाठी 1.5 ते 2 वाट्या मीठ घेऊया. आपण बघू शकतात शेंगदाणे छान कोरडे झाले आहेत. यामध्ये थोडासा ओलसरपणा असणे आवश्यक आहे, ज्यामुळे भाजत असताना मीठ ह्याला व्यवस्थित चिकटेल. कढईतला मीठ छान प्रकारे प्रीहीट झाला आहे. ह्यात आपण आता शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे हलक्या हाताने पालथत राहूया की ज्यामुळे सर्व बाजूने ते व्यवस्थित भाजले जातील. आपण बघू शकतात शेंगदाण्याला मीठ चिटकत आहे. जसजसे शेंगदाणे भाजत जाईल तसतसे मीठ सुटत जाईल. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवावी. आपण बघू शकता साधारण 10 ते 15 मिनिटमध्ये शेंगदाणे छान भाजले गेले आहेत. त्याचा कलरही चेंज झाला आहे. अगदी भट्टीतले शेंगदाण्यासारखे दिसत आहेत. आता ह्यांना आपण बाहेर काढून घेऊया. ह्यामधलं मीठ आपण व्यवस्थित काढून घेऊया. छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आता हे शेंगदाणे गरम आहेत. थोडे थंड झाल्यानंतर आपण ह्यांना एअरटाईट डब्यात पॅक करून ठेवू शकतो. 8 ते 10 दिवस असेच क्रिस्पी आणि क्रंची राहतात.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते खाली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या रेसिपीचे अपडेट्स मिळत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.